नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आपला हा व्हिडिओ थोडा खास होणार आहे कारण की आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या गावचा गेलेला प्रवास परत इतर ठिकाणी कुठे आपण ट्रॅव्हल करतो असे काही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर म्हणजे आपण दाखवत असतो। पण हा जो व्हिडिओ आहे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे। मित्रांनो, मी मनात असं ठरवलं होतं की माझं चॅनल ज्यावेळेस मॉनिटाईज होईल त्यावेळेस मी एक गॅजेट परचेस करेन जे मला खूप आवडतं। पण मी ठरवलं की चॅनल मॉनिटाईज होऊ दे, त्यानंतर आपण ते परचेस करूया। आणि काहीच महिन्यापूर्वी माझं चॅनल जे आहे मॉनिटाईज झालं आहे आणि मला जी हवी होती वस्तू ती मी मागवली आहे। ॲक्च्युली ती वस्तू आपल्या इंडियामध्ये खूप थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे, त्यामुळे मी ती गोष्ट UAE मागवली आहे। सचिन गावडे आणि नितीन गावडे या दोघांचं खूप धन्यवाद, ज्यांच्यामुळे हे सगळं शक्य होतं आहे। सचिन गावडे, तुमचे खूप खूप आभार, तुमच्यामुळे हे शक्य झालं। मित्रांनो, आपण ड्रोन परचेस केलेला आहे आणि हा ड्रोन परचेस केला आहे आपण UAE आणि त्याचं अनबॉक्सिंग पहिलं झालं आहे UAE आणि त्यानंतर आपण ती अनबॉक्सिंग आता मी गावी गेलो होतो मे महिन्यामध्ये, माझ्या आत्याच्या गावी, तिकडे पण त्याचं आपण अनबॉक्सिंग केलेलं आहे। तर तो व्हिडिओ आपण बघणार। पहिला आपला जो अनबॉक्सिंग करतात सचिन गावडे आहेत, त्यानंतर मी सुद्धा अनबॉक्सिंग केलं आहे गावकडे, ते सुद्धा पुढे आहे। आणि त्या ड्रोनने आपण काही शॉट्स घेतले आहेत। एक कशी त्याचा आपण ब्लॉग रेकॉर्ड केला आहे, छोटासा व्हिडिओ आहे। आणि माझ्या आत्याचं गावी जिथे गेलो होतो गावकडीला, तिथूनसुद्धा आम्ही हा ड्रोन फ्लाय करून म्हणजे प्रयत्न केला की म्हणजे पूर्णपणे ऑपरेट करण्याचा। अजून पण एवढं पण परफेक्ट नाही झालो मी, पण मी प्रयत्न केला आणि काही ड्रोन शॉट घेतलेत ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या एंडिंगला पाहायला मिळतील किंवा दुसरा व्हिडिओसुद्धा बनू शकेल। त्यानंतर एक कशेळी बीचचा एक व्हिडिओ आपण रेकॉर्ड केला आहे, तो पण तुम्हाला पाहायला मिळेल। त्याचा वेगळा एक व्हिडिओ आपल्यासमोर येईल, काही नेक्स्ट वीकपर्यंत येईल। आणि आता यापुढे आपल्या ह्या ड्रोनचा वापर करून आपण चांगले व्हिडिओ रेकॉर्ड्स करण्याचा प्रयत्न करू। मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।
मित्रांनो, आपला हा DJI Mini 2 ड्रोन आपण मागवलेला आहे आणि याचा व्हिडिओज आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. बॉक्स ठेवतो साईडला. हा याचा मेन बॉक्स आहे. याच्यामध्ये कंटेंट्स काय काय तुम्हाला दाखवतो मी आता. या काही ॲक्सेसरीज आहेत त्यामध्ये. त्यामध्ये काही त्याचे मॅन्युअल्स आहेत आणि त्याचं वॉरंटी कार्ड आहे. हे आहे त्याचं चार्जर विथ 2 बॅटरीज आहेत त्यामध्ये. एक बॅटरी ऑलरेडी ड्रोनमध्ये टाकलेली आहे. हे आहे चार्जर अडॅप्टर, USB चार्जर्स टाइप C. आणि हे आपल्या रिमोटला फोन बरोबर कनेक्ट करण्यासाठी काही कनेक्टर आहेत. त्यानंतर हे आहे आपलं रिमोट कंट्रोल. छान मटेरियल आहे याचं. एकदम प्लास्टिक खूप चांगल्या प्रकारचं यूज केलं गेलं आहे. माझं स्वप्न होतं की माझं चॅनल जेव्हा मॉनिटाईज होणार त्यानंतर मी ड्रोन परचेस करणार होतो. माझे काही मित्र आहेत UAE मध्ये, त्यांच्या थ्रू मी हा मागवलेला आहे. हा आपला मेन कंटेंट, आपला ड्रोन DJI Mavic Mini 2. आता आपण याला फ्लाय करून ट्राय करणार आहोत.